नमस्कार, टीनाज किचनमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवूया मोहब्बत का सरबत. तर मी इथे बघा असं कलिंगड कट करायला घेतलंय. बघूया आपण कसं आहे आतमध्ये, ते चांगलं आहे की खराब आहे, कारण आत कलिंगडच्या आपण काही सांगू शकत नाही ना कसं असतं ते. त्यामुळे आपण कट करतोय. अरे वा, खूपच छान आहे बघा, आणि एकदम फ्रेश आहे कलिंगड. तर इथे असं मी उभं कट करून घेतलंय, आणि हे गोल आहे कलिंगड, का त्याच्यामुळे गावातलं कलिंगड आहे, गावात पिकवली जातात कोकणात, तिथून घेतलेलं आहे मी. तर असं कलिंगड व्यवस्थित मी पहिलं कट करून घेतलं छानपैकी. इथे असं आपलं कलिंगड कट झालंय. आता आपल्याला लागणार आहे मोहब्बतच्या सरबतसाठी छोटे छोटे पीस. तर त्याचे आपण छोटे छोटे पीस तयार करून घेऊया इथे. असे हे बघा, मी असे छोटे छोटे पीस तयार करून घेतले, आणि त्यानंतर आपण त्याच्यातल्या बिया पण काढून घ्यायच्या, नाहीतर मग सरबत प्यायला लागलो की डिस्टर्ब होतात ना ते तोंडात येऊन. त्याच्यामुळे त्याच्यातल्या बिया पण आपण काढून घ्यायच्या व्यवस्थित चमच्याच्या साह्याने. त्यातल्या मी बिया पण काढून घेतल्या, आणि इथे असं आपलं कलिंगड पण जवळजवळ कट झालंय. हे बघा असं. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपलं कलिंगड असं कट झालंय. आपण दूध घेतलंय इथे, गरम केलेलं दूध घेतलंय. मोस्टली काय होतं, ढाब्यावर वगैरे कच्चंच दूध वापरलं जातं. बघा तुम्ही कधी पण ढाब्याचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओज मिळतील, तर कच्चंच घेतलं जातं. पण आपल्या घरात आपल्याला हे करायचंय, बनवायचंय, तर मुलांना पचायला पण पाहिजे ना. त्याच्यासाठी मी हे गरम करून थंड केलेलं दूध घेतलंय. त्याच्यात 4-5 चमचे साखर टाकली आहे, आणि 4-5 बर्फाचे तुकडे टाकले आहेत, आणि 2 चमचे रोज सिरप टाकलाय. आणि हे मिश्रण ना व्यवस्थित मिक्स करून घेतलंय मी. बघा असं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि ह्याच्यात ना आपण आता कट केलेले जे कलिंगडचे तुकडे आहेत ते टाकायचे, आणि छानपैकी दुपारच्या वेळेस मुलांना किंवा शाळेतून जेव्हा सुटतात तेव्हा प्यायला द्यायचे. तर इथे बघा मी ग्लासमध्ये सर्व करते. तर असं मी मोहब्बतचं सरबत बनवलंय, आणि खूप छान टेस्टी बनलंय ह्याच्यात. आणि तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही एक्स्ट्राचं सब्जाच्या बिया पण टाकू शकता. तर इथे असं आपलं मोहब्बत